Hello and welcome to Prime News with me, Arina Vaz. Let's take a look at the Prime News of the day. Congress party wants BJP not to illegally extend beach cleaning and beach safety contracts of Drishti Life Saving Private Limited. Threatens to approach Lokayukta and High Court. Bakri Eid celebrated by Muslims all over Goa on Monday. On his 46th death anniversary, political leaders praised the contribution of Dayanand Bandodkar to education, health and for giving tenancy rights to Goans. Now the news in detail. The Congress party has accused the BJP of illegally trying to extend the beach cleaning and the beach safety contracts of Drishti Life Saving Private Limited, which have expired on 15 July and 30th June respectively. They said the attempt to extend the contract was made due to vested interest of a top BJP official. Congress has threatened to approach the Lok Ayukta and the High Court if the BJP goes ahead with the contract extension. Congress blamed the government for the floods and for not coordinating between Tillari Dam authorities and the people of the flood-affected villages. Congress stated that tourism minister has clearly stated that the beach cleaning contract expired on 15th July and that the contract has already been renewed 9 times, amounting to a whopping 26.2 crores. Congress also alleged that Drishti was given the contract even though they did not have any previous experience. So, पहिले जे रोंग या सरकारान केला म्हणजे दृष्टिक सिलेक्ट केला हा पहिलो गुन्हा या सरकारचे झाला. दुसरो नेचर वायलेशन दृष्टी लाइफ सेविंग प्राइवेट लिमिटेडा जो कॉन्ट्रैक्ट दिलो जो इनिशियल पहिली 106 दिसांचो दिलो आणि त्याका पेमेंट त्यांनी केले 2.62 crores म्हणजे 106 दिसांक 2.62 crores त्याका पेमेंट दिलो. आता GFR जे गोवा फायनान्स रुल्स सेक्शन 184 जेका म्हणटा त्या हेजे प्रमाणे कारण तो कोट करता आणि त्याने हे एक्सटेंशन आणि एक एक्सटेंशन न्ही एकदा त्याका कॉन्ट्रॅक्ट दिता आणि त्याच्या नंतर 10 एक्सटेंशन त्यांना दिता कंप्लीट ते 10 ही एक्सटेंशन्स आर इन वायोलेशन ऑफ ऑल द गव्हर्नमेंट रुल्स अँड कंप्लीटली इनलिगल. Government has no power by using GFR 184. हे सगळे पळयले झाल्यार गार्बेज कलेक्शन करपाचे काम जे सायंटिफिक करपाक जाय ते करना. आयज एक्झॅक्टली 1 वर्स जाता तुम्ही सगळ्यांनी रिपोर्ट केले थोडे जज एक जावन मिरामार 75 बॅगां गार्बेज त्यांनी कलेक्ट करून CCP कडेन दिल्ले हे तुम्हीच रिपोर्ट केले थोडे हाडलाय तुमगे आज जाता पडले जजेसान वचून केले जजेसान वचून बीच क्लीन करपाक पडटा आम्ही दृष्टीक पैसे दितात आणि 75 बॅगां गार्बेज कलेक्ट करून CCP दिलो गेलो एक्झॅक्टली आयज 1 वर्स जाता 12 तारीख आणि तुम्हीच सगळ्यांनी रिपोर्ट केले. म्हाका ही एक इनिशिएटिव्ह घेतलेली गोवा स्टेट लिगल ऑथॉरिटी गोवा तालुका लिगल ऑथॉरिटी कॉर्पोरेशन ऑफ सिटी ऑफ पणजी अँड फॉरेस्ट डिपार्टमेंट. GPCC President Kirish Todankar has alleged that Babu Asgaonkar has now said the contract will go to Karnataka Commercial and Industrial Private Limited, who also does not have any experience in beach cleaning. He demanded that the defective tender be immediately scrapped. Babu also said the beach safety tender was sought to be extended in favour of Drishti Life Saving Private Limited. This is another scam where the government has paid 28.3 crore rupees to Drishti, Congress has alleged. He said the contractor has violated all terms of contract and extracting money from the government. This is complete collapse of tourism department. It clearly shows that our department is dysfunctional. They functioning nahina lok ayukta ne already sanglele asa ke je inquiry javchi pahili matterache je pahili jidon ram cleaning and development private limited
एंड भूमिका क्लीन टेक प्राइवेट लिमिटेड हे संदर्भान जे आसले लोकायुक्ता कडेन गेल्ले तेजेर सुद्दां इन्क्वायरी सरकारान केल्ली ना आनी लोकायुक्ताच म्हणटा दीस इज द फीट केस फॉर द सीबीआय. सो आमी डिमांड करतात तेही मॅटर आनी तेजे नंतर डिस्ट्रीक्ट जी मॅटर दिल्ली ती सगळी मॅटर ही सीबीआय कडेन वचपाकूच जाय. वी कंप्लिटली सपोर्ट लोकायुक्ता ऑन दीस. Then when Lokayukta is saying that this is the fit case for the CBI, so we demand that entire matter, the matter jo pehlicho asilo doni contractorache ani jo teje nantar sagle process chala te sagle he mukhyamantryan jar mukhyamantri seriously corruption kabar karpat grasa ami hi anek case corruption chi mukar dovarta. Congress also did a survey of flood affected areas and said that people had lost crores worth of property and crop in the recent floods. Girish said the floods were not a natural calamity, but government was responsible for not coordinating between the Tillari Dam authorities and informing people about the release of water which led to the flooding. जी पूर परिस्थिती झाली लोकांची घरां बुडली घराची लोकांची घरां मोडली आणि असंख्य जे नुकसान झाले असा थंय शेती वेवसाय नुकसान जाल्लें आसा लोकांचे बिजनस सगळो व्हांवून गेल्लो आसा घरांचें सामान सगळें व्हांवून गेल्लें आसा थंय करोडांनी नुकसान जाल्लें आसा. गोंयचो सरकार ह्या प्रकरणाक जबाबदार आसा कारण ती नैसर्गीक हें जावन जाल्ली ना पावस पडोन पूर येता ती परिस्थिती नाशिल्ली जेन्ना आमी थंय पळयलें कारण आमचो बिचोलीचो जो ब्लॉक प्रेसिडेंट आसा मेघश्याम राव म्हाका गांवचे साळ गांवांतले सगळे लोक सांगताले की ह्या भुरग्या खातीर आमी सालवार जाले कारण तो येवन आमकां तेणें घरांतल्यान आमकां सगळ्यांक भायर काडले सेफ हेजेर गेले आनी तो एकलोच भुरगो मॉनिटर करतालो जो थंय तिळाळी डॅम आसा थंय वयतालो थंयची पातळी पळयतालो तें कितलें उदक सोडटा तें पळयतालो आनी परत येवन गांवांत सांगतालो. हें काम सरकाराचें आशिल्लें. इट इज अ फेलियर ऑफ स्टेट गव्हर्मेंट. आमचो सरकारान मॉनिटर करपाक जाय आशिल्लें साळ डॅमा गेले जो डॅम आसा तिळारी तें उदक सोडटा आसतना कॉर्डिनेशन जावपाक जाय आशिल्लें आमचो सरकार आनी तिळारीची ऑथॉरिटी जे महाराष्ट्रा कडेन आसा. फॉर प्राइम व्हिडिओ जर्नलिस्ट देवेंद्र गांवकर पैंजू. Eid al-Adha or Bakrid Eid was celebrated by Muslims all over Goa on Monday. It is also known as the festival of sacrifice. On this day, Muslims sacrifice a male sheep or goat to commemorate Prophet Ibrahim, a devotee of Allah's willingness to sacrifice his son according to God's command. This festival is the second most important festival after Eid al-Fitr. Bakri Eid prayers and festivities were held in Jama Masjid Panjim and Safa Masjid Ponda, besides other mosques all across Goa. Maulana of Jama Masjid Panjim, Muhammad Ali Kadri, said, "Eid is a time for love and brotherhood." He said, "On this happy occasion, we will make peace and love with all our brothers and share happiness with others." Bismillah ar-Rahman ar-Rahim. Nahmaduhu wa nusalli wa nusalli ala habibihi rasulihi al-kareem sallallahu alaihi wasallam amma ba'd. Main Muhammad Ali Kadri, khateeb o imam Jama Masjid Panjim, Goa. Aaj عید الاضحیٰ یعنی بقرعید کے موقع پر اپنی طرف سے اپنے تمام مصلیان کی طرف سے یعنی کمیٹی کے ارکان کی طرف سے تمام برادران اسلام و اہل وطن کو عید مبارک پیش کرتے ہیں اور آج کی اس خوشی کے موقع پر ہم یہ پیغام دیتے ہیں कि हमारी ये जो ईदें हैं खुशियों का पैगाम लाती हैं आपस में भाईचारगी का पैगाम देती हैं नफ़रतों को मिटाकर मोहब्बत का पैगाम देती हैं. इसलिए हम आज ये कहेंगे कि इस ईद के मौके पे आइए हम अहद करें कि हम किसी से नफ़रत नहीं करेंगे سب سے محبت کے ساتھ گلے لگائیں گے اور سچی خوشی جب ہی ہوتی ہے جب سارے لوگ اس خوشی میں شامل ہوں تو ہم اپنے اس خوشی میں برادران اسلام کو
برادران وطن کو ہم شامل کرتے ہیں اور اس موقع پر یہ دعا کرتے ہیں کہ اللہ ہم سب کو خوش رکھے، خوشیاں عطا فرمائے اور اپنے لیے، اپنے ملک کے لیے، اپنے وطن کے لیے ہمیشہ بھلائی، ترقی، کامیابی کے لیے کام کرنے کا جذبہ عطا فرمائے. Eid prayers and celebrations were held in Safa Masjid Ponda besides other places in Goa. Assalamu alaikum wa rahmatullahi wa barakatuh. تمام حضرات کو میری جانب سے اور صافہ مسجد کمیٹی کی جانب سے عید الضحیٰ کی تہے دل سے مبارکباد پیش کرتا ہوں. اور آج کا یہ مقدس دن عید الضحیٰ کا دن ہے، قربانی حضرت ابراہیم علیٰ نبینا علیہ الصلاۃ والسلام کی سنت مبارکہ ہے. اس خاص دن خاص جانور کو اللہ تبارک و تعالیٰ کی راہ میں قربان کرنے کو اور اپنے مال کو صرف کرنے کو قربانی کہتے ہیں. آج ہم نے یہاں عید الضحیٰ کی صفا مسجد میں نماز ادا کی اور ہم نے خصوصی اللہ کی بارگاہ میں ان پریشان حال لوگوں کے لیے ہم نے دعا کیا جو اس وقت بارش سے، ہمارے ملک ہندوستان میں کوئی بارش سے پریشان ہے، کوئی باڑھ سے پریشان ہے، ان تمام لوگوں کے لیے خصوصی دعا کی گئی کہ اللہ ان سب کی غیب سے مدد فرمائے اور تمام پریشان حال لوگوں کی، تمام دنیا کے لوگوں کی جو بھی پریشانیاں ہیں، تمام پریشانیوں کو اللہ دور فرمائے اور الہ العالمین ہماری نماز کو قبول فرمائے. الہ العالمین کی بارگاہ میں دعا ہے، جتنے بھی لوگ پریشان ہیں، مصیبتوں میں مبتلا ہیں اور ظلم کا شکار ہو رہے ہیں، پریشانیوں میں ملوث ہے، اللہ ان کی تمام پریشانیوں کو دور فرمائے، غیب سے ان کا انتظام فرمائے. جلد سے جلد تمام ملک ہندوستان کے پریشان حال لوگوں کی اللہ پریشانیوں کو دور فرمائے اور ہمارے وطن عبد العزیز ملک ہندوستان میں اللہ تبارک و تعالیٰ امن و سلامتی عطا فرمائے، ہمارے ملک کو دشمنوں کی نظر بد سے محفوظ و معمور فرمائے اور ہمارے گوا میں اللہ تبارک و تعالیٰ چین و سکون عطا فرمائے. یہی ہم نے اللہ کی بارگاہ میں دعا کیا اور آج یہ خاص عید الضحیٰ کا جو دن ہے، ہم نے تمام لوگوں کو تہ دل سے عید الضحیٰ کی مبارکباد پیش کی. السلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ. For Prime Video Journalist Prasad Polji Panjim and Sanjay Naik Ponda. Now let's take a short break. This is Info Media Prime Slot Network. Welcome to a very special episode of Guest Editor. इसानो परिचय ह्या कार्यवळीतल्यान आम्ही तुमका ओळख करून दिता गोंयच्या अशा काय बायलांची ज्या बायलांनी आपले वेगळेपण सिद्ध केला. गोयान जो मनीस येता तो कलांगूट बीचार गेल्या शिवाय दॅट इज अ बीच तांकां खबर आसा मेन, ते विजीट करतातूच. हे सगळें करताना फायनान्स हो मोठो भाग असता, थंय गव्हर्नमेंटाचो सपोर्ट जाय पडटा आणि हेज्या खातीर फंडींग हे इनफ जाता काय कित्याक, हाव यू प्लॅन टू डू दीस एवरीथींग ग्रोथ सो फास्ट, इट्स कंप्लिटली ऑन गव्हर्नमेंट ऑर हाव यू गेट इट डन? आय हॅव पुट अक्रॉस माय व्ह्यूज एंड द पीपल्स व्ह्यूज टू द गव्हर्नमेंट. प्राइम सहेली मेगा इव्हेंट. प्राइम टीव्हीच्या आमचो दोतोर कार्यावळीन तुमकां सगळ्यांक येवकार. हॅलो अँड वेलकम वन्स अगेन टू डायट डायरीज, अ प्राइम कॅप्स्यूल डिझाईन टू गाईड यू टुवर्ड्स लीडिंग अ हेल्थियर मोर फुलफिलिंग लाईफ.
तियात्रीस कार्यावळीन तुमकां समेस्तांक माय मोगाचो नमस्कार आनी परत एक फावट खुशाल बरी ती उरता. फुडीज, स्वागत करता तुमच्या आयच्या आमच्या कार्यक्रमांत फूड फॉर मोर आनी हांव तुमचे होस्ट श्रेया. घेऊन बसले पळोवन नजो तुमकां, हसल्यार मनशाचे आयुष वाडटा दोतोर सांगता आमकां. कॉमेडीचो करून फार हसोवपाक तुमकां घेऊन आयल्या प्रायम आमचो कॉमेडी फटाका. कॉमेडी फटाका हो, कॉमेडी फटाका, कॉमेडी फटाका हो, कॉमेडी फटाका. Your voice, your channel. Welcome back. Political leaders praised the contribution of Goa's first Chief Minister Dayanand Bandodkar to education, health and for giving tenancy rights to Goans. Goa observed the 46th death anniversary of its first Chief Minister, late Dayanand B. Bandodkar, on August 12th. Deputy Chief Minister Manohar Asgaonkar, along with ministers and other dignitaries, paid floral tributes at the Bandodkar Samadhi at Miramar at 8:45 a.m. Later, they paid tributes at the life-size statue of Bandodkar at the Old Secretariat, Panjim. Tributes were also paid to Bandodkar at Kalangut and Farmagudi. Tributes were paid to Goa's first Chief Minister, Dayanand Bandodkar, at Bandodkar Samadhi at Miramar. Revenue Minister Jennifer Monserrat and CCP Mayor Uday Madgaikar were present. Tributes were also paid to Dayanand Bandodkar at Kalangut on Monday. Ports and Waste Management Minister Michael Lobo led the people in paying tributes to late Bandodkar at Kalangut. And Goya Bitar, Shikshan Shetran, Pahile Kone Kaam Kele Alate Bahu Sahib Bandodkar. Bahu Sahib Bandodkaran, Jo Bahujan Samajacho Neto, Tene Hari Gawa Gawani Shala Hadli. जंय रस्ते नसलेले, लाईट नसलेली, उदक नसलेले त्या जाग्यार पहिली शाळा कोणे हाडली आला ती भाऊसाहेब बांदोडकर. शिक्षण शिका आणि संघर्ष करा ही एक तेजी मेसेज जशी बाबासाहेब आंबेडकरान दिल्ली ती मेसेज आणि त्याच्या वयल्यान बारीक समाज आज मुखार सरलेलो आसा. अख्ख्या गोंया भितरल्यान भाऊसाहेब बांदोडकर एक महान व्यक्ती विसरू शकना. तुम्ही जाणात की आमची फर्मागुडी जी इंजिनियर कॉलेज आहे ती ताणें पयली हाडली गोंयकारा खातीर, नाजाल्यार भुरगे भायर वयताले शिकपाक. तशेंच जुवारी फॅक्ट्री हाडली म्हणून न्ही पूण गोंयकारांक पयलीं स्थान दिलें. 99% गोंयकार आसलें तेजे भितर, म्हाका दिसता 100% आसलेले. ह्या रितीन गोंय ताणें मुखार येलें. त्या टायमार ताणें एड्युकेशनाचेर भार दिलो, हेल्थाचेरूय दिलो, पूण एड्युकेशन वॉज मेन. आनी गोंयभर ताणें प्राथमीक शाळा सुरवात केली. त्या खातीर आयज पासून ताका आमी एक लिडर, विजनरी लिडर म्हणून ताका मानून घेतात. आयज 46 इयर्स जाली ह्या संवसारांसून गेलो, पूण ताका आयज पासून आमी प्रत्येक पावटी ताजो उल्लेख करता आमच्या लॅजिस्लेटीव असेंब्लीन, की ताणें जें कार्य चालू केल्लें तें आयज पासून जें लेवल ऑफ एड्युकेशन गोंयांत आसा बरें, पूण ताजे वयर व्हरपाची आयज गरज आसा. कॉंग्रेच्युलेशन म्हणटा आनी आमकां खूब आनंद दिसता की आमच्या मतदारसंघांत एक मिनिस्टर जालो. हें आमचें स्वप्न आसलें तें पुरें जालें. फुडें भाऊसाहेबान तेंचेर आशिर्वाद दिवन तेंकां मुख्यमंत्री पद मेळ दिवचें अशी म्हाजी खूब देवा कडेन प्रार्थना आसा आनी भाऊ कडेन आशिर्वाद मागता. तर भाऊचे सांगणे सारखे खूब असले. म्हाका दिसता फिलीप डायस आनी अर्जुन अप्पांनी म्हाजे कितें विचार आसले अर्दे उलोवन जाले. हांव थोडेंच सांगता, भाऊ जेन्ना मुख्यमंत्री जावचे आधी भाऊचो खाणीचो वेवसाय आसलो आनी तेन्ना भाऊ कडेन अशे आमचे सगळे गोर गरीब सगळे बहुजन समाज भाऊ कडेन मदतीसाठी वयताले आनी भाऊ तेंकां केन्नाच ना म्हणलो. आपले मजदूर असले, तेंचे सुख दूख ओळखून तेंकां जाता ती मदत करतालो.
rich tributes were paid to Goa's first Chief Minister Dayanand Bandodkar at Farmagudi Ponda. Art and Culture Minister Govind Gowde, former Chief Minister Ravi Naik and Madkai MLA Sudhin Dabrikar were present among others on the occasion. Ravi Naik also praised the contribution of Shashikala Kakudkar in giving tenancy rights to Goans. भाऊसाहेब बांदोडकरांच्या नावानूच भितर एक प्रेरणा असा ज्याका भाऊ म्हणून उलयता आम्ही संबोधतात किती तरी तातूंत तथ्य असा किती तातूंत त्यांनी केलेले पुण्य कार्य जे असा आणि ती कार्याची फळं जी असतात जे आज समस्त बहुजन समाज जो असा तो आज चाकीत असा म्हणून त्याच पलीकडे या भाऊसाहेबान दूरदृष्टी दवरलेलो आशिल्लो की बहुजन समाज ताठ मानीन जगपाचे स्वाभिमानान जगपाचे असो तरेची वृत्ती अशी तरेची प्रवृत्ती आणि सबंद जनमानसा तेने हे कौल पावलेले आशिल्ले पण आज ती परिस्थिती ना आज परिस्थिती आपलो ताट कोणो जो असा तो मोडपाचो प्रयत्न सध्या चालू असा खरे म्हणल्यार हे सगळ्यो ज्यो काही गोष्टी गजाली असतात त्या बहुजन समाजान आज विचार करपाची गरज असा आज निव्वळ वेळ आयिल्लो असा की जे भाऊसाहेब बांदोडकरचे स्वप्न जे असा त्या स्वप्नात मध्यंतरी जे असा तातूंत थोडीशी मरगळ आयिल्ली असा पण आज शैक्षणिक बळाचेर जी क्रांती भाऊसाहेब बांदोडकरान जी केल्ली आशिल्ली ती क्रांती आज जायना पण तीच दूरदृष्टी मुखार वचत असताना हे ज्वलंत उदाहरण असा ते म्हणजे फोंडा एज्युकेशन सोसायटीचे चेअरमॅन ज्यांनी शिक्षणा क्षेत्रात भर दिली आणि त्याच भरान पण आज ते पावलां कोण तरी शिक्षणाक कॉलेजी खंय उभे केल्ले असतात किंवा स्कुलां खंय उभी केल्ली असतात कोणाला तरी आपलें नाव हाडपाचें आणि ती स्कुलां किंवा ते कॉलेजी आपल्यो म्हणपाचें हातून काय अर्थ ना आज पावलो पावली शिक्षणाची गंगा आज दारांत पावोवपाची गरज असा दुसरी स्वप्न जे आशिल्ले ते आशिल्ले ते शिक्षकताई जे असं भौशिक समाजा वयर काढपाक तिने ते मुणकार कायदे केलो 1975 आणि कुळ कायदो 1976 केलो आणि दोन्ही देवळात त्यांनी करून ते गुलामगिरीच्यान मुक्त करपाचे प्रयत्न शिक्षकताईन केले त्याने शिक्षणाचेर भाऊसाहेब भर दिली आणि असे करून या आयची सुधारणा झाल्या ही त्यांना दोघांक लागून झाली पण त्याची हेजी खूब आसात उलोवपी खूब आसता पण काय करिना असे लोक आम्ही पळयले आसा मनासून ना पण देखाव करचो पडटा काही लोकांक आम्ही तसो देखाव घेऊन फुडें वचना आम्ही मनासून काम करतात आणि आम्ही सुद्धा गोंयभर आम्ही लढो दिल्लो आसा भाऊसाहेब बांदोडकरान शिक्षण क्षेत्रात जी क्रांती केली गोयात ती सगळ्यांक खबर आसा इतलेंच न्हय इन्फ्रास्ट्रक्चर डॅवलपमेंट जो गोंयांत जालो सुरवातीच्या काळांत 1963 ते 1972 हो सगळ्या लोकांक मुखार आसा मागीर ती धरणां आसूं आजची धरणां बुडली बूट उदक व्हांवलें ती आसूं किंवा रस्ते आसूं किंवा ब्रिजीस आसूं किंवा फायव स्टार हॉटेल्स आसूं किंवा मोठ्यो फॅक्ट्री आसूं हे सगळीं फॉर प्राइम व्हिडिओ जर्नलिस्ट देवेंद्र गांवकर पेंजीम रेणुका तालुकांवकर म्हापसा एन संजय नायक पोंडा Minister for Ports and Waste Management Michael Lobo has said that providing employment to Goan youth would be a real tribute to Goa's first Chief Minister late Dayanand Bandodkar. Michael stressed on providing job opportunities for youth since he said that unemployment is a rising concern since a lot of youth are unemployed. He added that government didn't have enough jobs. He suggested that green industries can be introduced in Goa. Michael Lobo was speaking on the sidelines of a program organized to observe the death anniversary of Dayanand Bandodkar at Kalangut. Jaja side ik sogle guest house aili pun teja bahar ani kide ha dakoba adir tourist self employment ami kashe create kortele burge amche chede toshi chedwa goya sun bahar sodun koshi hoychina हेचेर म्हाका दिसता आयज भासाभास करपाची गरज आहा जे विजन भाऊसाहेब बांदोडकरान आमकां दिल्लें एड्युकेशनाचें हांव तेजें फुडलें विजन उलयतां एम्प्लॉयमेंटाचें हें जो तर आमी गोंयच्या नागरिकांक दिलें गोंयच्या युथाक दिलें जाल्यार दीस वील बी द रियल ट्रिब्यूट टू आवर लेट दयानंद बांदोडकर आवर लेट चीफ मिनिस्टर भाऊक जो तर आम्ही ट्रिब्यूट देऊ शकता की बरे काम केले आम्ही गोयात झाल्या हे ते काम नेक्स्ट 4 years मॅक्सिमम जॉब्स वीच कॅन बी गिवन अंडर गव्हर्मेंट तिथून पुलिसांचे जे आमचे हितून फायर फोर्सान अराउंड 300 जॉब्स खाली आहा गोवा पुलिसान 1900 1-2000 जॉब खाली आहा
हे सगळे धरून एल डी सी धरून बाकीचे सगळे मल्टीटास्किंग स्टाफ धरून एक 4,000 त्याचे वयर वसोकूच शकना. 4,000 जॉब्स वी कॅन गीव इन गव्हर्नमेंट. अनएम्प्लॉयड कितले हा आयज गोयान? अनएम्प्लॉयड भुरगे कितके हा? हेचेर जर तर सगळो फिगर्स काढूंक वसत जाल्यार इट वील बी शॉकिंग. सो हेचेर तोडको काडपाची आयज गरज आहा. हेचेर भासाभास करपाची गरज आहा. ग्रीन इंडस्ट्री गोयान हाडपाची गरज आहा. त्याचे भायर ट्युरिजम वाडोवपाची गरज आहा. आमचो बरो पोटेन्शियल जो आहा, आमचो बरो यूथ जो आहा, जो 20, 22, 23 वर्सांचो तरणाटो आयज भायले कंट्रीक वचून तेंची कंट्री घट करता. आमची कंट्री घट करपाक जर तर जाय जाल्यार विजन वील हॅव टू बी बीग आनी लोकांची चिंतपाची मानस्थिती चेंज जावची पडटली. फॉर प्राईम व्हिडिओ जर्नलिस्ट रेणुका तालगांवकर, म्हापसा. Now let's take a short break. This is Info Media Prime Slot Network. Welcome to a very special episode of Guest Editor. इसानो परिचय ह्या कार्यवळीतल्यान आम्ही तुमका ओळख करून दिता गोयच्या अशा काय बायलांची ज्या बायलांनी आपले वेगळेपण सिद्ध केला. जो मनीस येता तो कलांगूट बीचार गेल्याशिवाय दॅट इज अ बीच तांकां खबर आसा मेन, ते विजीट करतातूच. हे सगळे करताना फायनान्स हो मोठो भाग असता, थंय गव्हर्नमेंटाचो सपोर्ट जाय पडटा. आणि हेच्या खातीर फंडींग हे इनफ जाता काय कित्याक? हाव यू प्लॅन टू डू दीस एव्हरीथींग ग्रोथ सो फास्ट? इट्स कंप्लिटली ऑन गव्हर्नमेंट ऑर हाव यू गेट इट डन? आय हॅव पुट अक्रॉस माय व्ह्यूज अँड द पीपल्स व्ह्यूज टू द गव्हर्नमेंट. प्राईम सहेली मेगा इव्हेंट. प्राईम टीव्हीच्या आमचो दोतोर कारवळीन तुमकां सगळ्यांक येवकार. हॅलो अँड वेलकम वन्स अगेन टू डायट डायरीज, अ प्राईम कॅप्स्यूल डिझाईन टू गाईड यू टुवर्ड्स लीडिंग अ हेल्थियर मोर फुलफिलिंग लाईफ. तियात्रीस कार्यावळीन तुमकां समेस्तांक माय मोगाचो नमस्कार आनी परत एक फावट खुशाल बरी दिवता. हॅलो फुडीज, स्वागत करता तुमच्या आयच्या आमच्या कार्यक्रमांत फूड फॉर मूड आनी हांव तुमचे होस्ट श्रेया. घेऊन बसले पळोवन नजो तुमकां, हसल्यार मनशाचे आयुष वाडटा दोतोर सांगता आमकां. कॉमेडीचो करून फार हसुपाक तुमकां घेऊन आयल्या प्राईम आमचो कॉमेडी फटाका. कॉमेडी फटाका हो, कॉमेडी फटाका, कॉमेडी फटाका हो, कॉमेडी फटाका. Your voice, your channel.
Welcome back. Flooding, heavy rainfall and the landslide at Chorla Ghat have wreaked havoc on the interstate routes over the past few days. The most affected were passenger transport and, more importantly, the supply of vegetables to Goa. The horticulture stores in Margaon complained of bad quality of vegetables and also the hike in vegetable prices due to shortage of vegetable supplies. आणि लास्ट वीक आयल नाशिले भाजी ना ते बुधवार असा येऊ ना बुधवार ब्रेस्तार शुक्रार शनिवार आयली मागीर आयतार म्हणटा हॉलिडे आयज समर न्हू आयज येयल्या मागीर हाल मुळार हाल बोन आनी मागीर बुधवार चोवपा न्हू येता येयना रेट बी वाडल्या हय केचो वाडलो कडेन आहा न्हू कॅरट बी म्हारग जाला कडेन सगळी तरी भाजी येता येता पूण थोडी येता निवळ येता पावसान पिडार जालो. For Prime, video journalist Gaurang Malkarnikar, Madgaon. A fifth accident has occurred on the sharp turn at the Bandora-Ponda bypass road, which is accident-prone. The accident occurred on Monday at the same site near Venkatesh Leela Hotel, involving a truck. Ponda locals allege faulty engineering by the PWD to be the cause of the accidents. Ponda MLA Ravi Naik said that he had informed the PWD minister and had even raised the issue in Goa Assembly. Ravi Naik said that the spot has become dangerous due to wrong alignment and demanded inquiry into the faulty engineering which has led to deaths. वो बायपास आसो रोड केला वो एकदम फॉल्टी आसा तेतून शार्प टर्न आसा आणि तेतून मोठ्यो व्हडल्यो गाडयो भायल्यो आसा ज्या ह्या रस्त्याची कोणाक सवय ना ते ट्रक एकदम भायर वता आतां पर्यंत हांगा चार एक्सिडेंट जाल्या आनी ह्यो मरप इंजुरीज जावप ट्रकाच्यो आनी व्हडल्या गाडयांच्यो मोठ्या प्रमाणान लुकसाण जावप हें सगळें चालूच आसा आनी हाका जबाबदार PWD जाणें हें डिजायनींग केलां हो डिजायनींग टोटल फेल्युअर आनी हें तर वेवस्थीत जातलें जाल्यार हो टर्न इतलो शार्प आसा हो हांगासल्ल्यान कट करून हो मातसो भायल्यान घेवचो पडटलो आनी हळू हळू करून गाडयो वेवस्थीत घेवपाक मेळटा अशें करीत जाल्यारूच जातलें नाजाल्यार हें सगळें कंटिन्युअस उरतलें हे एक्सिडेंट हांगा जायत रावतलें फक्त संवयेच्यो गाडयो आसात त्योच हांगासल्ल्यान बरे भशेन पास जावपाक शकता नाजाल्यार बाकीच्यांक हे वेरी हेजेर हांवें सुद्दां परते परते काडलां आनी तुमकां सांगलां विधानसभेन जालां मिनिस्टरान सांगलां तो PWD मिनिस्टर नवो जाला तेका आनी हें पळय कितें केलां ते एक्सिडेंट परमनंट एक्सिडेंट जातले ते आयज पर्यंत म्हाका सांग चार पांच ट्रक ते परते जाल्यात थोडे घुंवून जाता आतां सुद्दां जाला खंय वेंकटेश लिला कडेन हे आमचे कपलेश्वरी बायपास आसा ती तिचेर जाला आनी हे फुडें हे बायपास पळय केल्याक हे सारके ना खंयचेच सारके ना इवन केरी हांव बसून आसा पळय खांडेपारा वयता आसतना पळय ट्रक हे जाल्या ते लाला जाल्या आनी तो सारको ना आनी एकय एक रोड जो आसा कशे कशे केल्यात म्हाका दिसता हे इंजिनियर आशिल्ले काय म्हाका दिसता गोंयचे इंजिनियर आशिल्ले काय ते कॉन्ट्रॅक्टराचे इंजिनियर ते कितें केलां ते कसून वचपा केरियर पासून कसून वयतले आनी हे गाडयो वयल्यान सकयल पडटले कोणाले बिल्डिंगेचे पडूंक शकता लोकांचे पडूंक शकता आनी हे डेंजरस जाल्ले आसा म्हणून हितूंक सगळे तरेची भानगडी खूब जाल्ली आसा तेची इन्क्वायरी सरकारान करची पूण तेणी करता आसतना लक्ष सारकें घालचें इंजिनियर बरें दवरपाचे आनी हे अशें जावपा जावप तेंचे बरें कित्याक हायवे ती फास्ट येता गाडयो आनी थंय येवन पडटा आज पडल्या फॉल्टी इंजिनियरींग फॉल्टी इंजिनियरींग इंजिनियरींग सामकें फॉल्टी हें सगळें कित्याक हितूंक हें इंजिनियरींग म्हणजे कांयच ना हें बेश्टें आमचे गवणे बेश्टे बी कांय शिकनाशिल्ले गवणे पळय करता रस्ते तशें केले तेणी तुमचें सजेशन कितें कितें करपाक जाय तर आतां तो पळय तेजेर कितें सजेशन काडटा तेणी पळोवंक जाय तें कारण ते सजेशन काडिना ते अशें करपाचें नाजाल्यार गाडी पडत रावतले तेन्ना लोक मरत रावतले म्हणून हेजेर तें पद्दतीन करचें आनी खाणेबारांत केरियांक करचें. For Prime, video journalist Sanjay Naik, Ponda. Now let's take a short break. This is Info Media Prime Slot Network. Welcome to a very special episode of Guest Editor. इस्तानो परिचय ह्या कार्यवळीतल्यान आम्ही तुमका ओळख करून दिता
गोयच्या अशा काय बायलांची ज्या बायलांनी आपले वेगळेपण सिद्ध केला. गोयन जो मनीस येता तो कलांगूट बीचार गेल्या शिवाय दॅट इज अ बीच तांकां खबर आसा मेन ते विजीट करतातूच. हे सगळें करताना फायनान्स हो मोठो भाग असता, थंय गव्हर्मेंटाचो सपोर्ट जाय पडटा आणि हेज्या खातीर फंडींग हे इनफ जाता काय कित्याक काय. हाव यू प्लॅन टू डू दीस एवरीथींग ग्रोथ सो फास्ट? इट्स कंप्लिटली ऑन गव्हर्मेंट ऑर हाव यू गेट इट डन? आय हॅव पुट अक्रॉस माय व्ह्यूज अँड द पीपल्स व्ह्यूज टू द गव्हर्मेंट. प्राइम सहेली मेगा इव्हेंट. प्राइम टीव्हीच्या आमचो दोतोर कार्यावळीन तुमकां सगळ्यांक येवकार. हॅलो अँड वेलकम वन्स अगेन टू डायट डायरीज, अ प्राइम कॅप्स्यूल डिझाइन टू गाईड यू टुवर्ड्स लीडिंग अ हेल्थियर मोर फुलफिलिंग लाईफ. तियात्रीस कार्यावळीन तुमकां समेस्तांक माय मोगाचो नमस्कार आनी परत एक फावट खुशाल बरी दिवता. हॅलो फुडीज, स्वागत करता तुमच्या आयच्या आमच्या कार्यक्रमांत फूड फॉर मूड आनी हांव तुमचे होस्ट श्रेया. बसले पळो नजो तुमकां, हसल्यार मनशाचे आयुष वाडटा दोतोर सांगता आमकां. कॉमेडीचो करून फाट हसोवपाक तुमकां घेऊन आयल्या प्राइम आमचो कॉमेडी फटाका. कॉमेडी फटाका हो, कॉमेडी फटाका, कॉमेडी फटाका हो, कॉमेडी फटाका. Your voice, your channel. Welcome back. Pilan Sports Club won the grand final of the 21st Wagathor Soccer Cup 2019 against Parish Youth Nube. The league was organized by Wagathor Parish Youth Sports Club on Sunday at Osran Ground, Wagathor. The chief guest for the event was Alcove Resort proprietor Milton Marcus. The teams were locked 2-2 at full time. Pilan Sports Club won the final by scoring 5 goals via the tiebreaker, whereas Parish Nube scored 4 goals. Orbitida, winning team, Pilan Sports Club. Tenche Abhinandan and Tenka Sabashki, what tournament teni jiklo manon. बाब आमचो आमदार गेलो विल्फ्रेड डेसा, तेजी टीम आर बाय सॉरी बाब विल्फ्रेड डेसा, आय ऑल्सो कॉंग्रेच्युलेट युअर टीम फ्रॉम नुवे फॉर डुईंग अ व्हेरी स्प्लेंडेड जॉब. एक्च्युली टाय ब्रेकरान वचप म्हणजे टोर्नमेंट एकदमच बरो झाला. आणि हांव सबाशकी दिता तुमच्या आमदाराक, नुवेच्या आमदाराक बाब विल्फ्रेडाक, त्यांनी पर्सनली येऊन ही गेम तुमची पहिली देखून. अँड आयचो हो टोर्नामेंट
जे पद्धतीन हांगा साजीर केला ऑर्गनायज केला आय कॉंग्रेच्युलेट दी ऑर्गनायजर्स ऑफ दिस टीम एन्ड द पॅरिश यूथ ऑफ पागतोर स्पोर्ट्स क्लब. आमी ह्या ग्राउंडाचेर कितलीच वर्सां येतात आतां रमाकांत सांगतालो पूण 21 इयर्स ह्या ग्राउंडार ह्या टोर्नमेंटाक येता आनी म्हाका दिसता म्हाकाच अबाउट मोर लेस सेम टायम जातलो आनी इच इयर हांव पळयतां की हो टोर्नमेंट बरोन बरो ऑर्गनायज जाता आनी हितून एफर्ट जे घालतात ही ऑर्गनायजींग हे वागातोरचे लोक इट इज कमेंडेबल. टुडे आय कुड रियली से द पॅरिश यूथ क्लब ऑफ वागातोर इज डुईंग अ वंडरफुल जॉब by organizing these tournaments and keeping the teams and all the football lovers in good spirit and good entertainment. I congratulate them once again to keep the work going on. I also thank the crowd. The crowd was lovely and very cooperative and I am sure they have enjoyed this tournament very nice. Lastly, I thank also the teams, all the teams who participate. I can assure you that the village panchayat of Anjuna have a very good entertainment for all these days. And I am sure the teams also had a good time in our village. For Prime, video journalist Prasad Polji, Penne. The roads in the heart of Margaon town have deteriorated badly and are causing a nuisance to commuters. The South Goa Congresses allege that the roads were washed up within few months after they were constructed. The vehicles of the motorists are battered due to the potholes on the Margaon roads. Congress allege that roads were hot mixed in May but were washed off after the first rains. Due to potholes, traffic is delayed for over 20 minutes. Congress has demanded that the roads be repaired before Ganesh Chaturthi. Oglak sarki bad jala. For example, tu chailo Rawalpindi. Jatna traffic jam jaina ase aaj nearly 15 to 20 minutes tum cross sarla traffic jam jata. Kida ek hote road pora me akroda dambur gatla to sagal gela. You see in Margaon near municipality same problem. So I am request kota government ak urgent repair karchu mana ta immediate. बिकॉज गणेश पावलो सगळे लोकांक फेस्टिवल म्हणून आसता बरे भाशेन वचपाक जाय इवन इन मारगांव हे कमत हॉटेल तर रोडाक पुराक पडय सारखे जेन्ना माया केल्लो नॉट इवन 3-4 मंथ वचपास. फॉर प्राईम व्हिडिओ जर्नलिस्ट गौरंग मालकर्णीकर मडगाव. नाउ लेट्स टेक अ शॉर्ट ब्रेक. दिस इज इन्फो मीडिया प्राईम स्लॉट नेटवर्क. Welcome to a very special episode of Guest Editor. इसानो परिचय ह्या कार्यवळीतल्यान आम्ही तुमका ओळख करून दिता गोयच्या अशा काय बायलांची ज्या बायलांनी आपले वेगळेपण सिद्ध केला. गोयांत जो मनीस येता तो कलांगूट बीचार गेल्या शिवाय दॅट इज अ बीच तांकां खबर आसा मेन ते विजीट करतातूच. हे सगळें करताना फायनान्स हो मोठो भाग असता थंय गोवर्मेंटाचो सपोर्ट जाय पडटा आनी हेज्या खातीर फंडींग हे इनफ जाता काय कित्याक हाव यू प्लॅन टू डू दीस एवरीथींग ग्रोथ सो फास्ट इट्स कंप्लिटली ऑन गोवर्मेंट ऑर हाव यू गेट इट डन. आय हॅव पुट अक्रॉस माय व्ह्यूज एन्ड द पीपल्स व्ह्यूज टू द गव्हर्नमेंट. प्राईम सहेली मेगा इव्हेंट. Yeah.
प्राइम टीवीच्या आमचो दोतोर कारवळीन तुमका सगळ्यांक येवकार. हॅलो अँड वेलकम वन्स अगेन टू डायट डायरीज, अ प्राइम कॅप्सूल डिझाइन टू गाईड यू टुवर्ड्स लीडिंग अ हेल्थियर मोर फुलफिलिंग लाईफ. तियात्रीस कार्यावळीन तुमकां समेस्तांक माय मोगाचो नमस्कार आनी परत एक फावट खुशाल बरी दिवता. हॅलो फुडीज, स्वागत करता तुमच्या आयच्या आमच्या कार्यक्रमांत फूड फॉर मोर आनी हांव तुमचें होस्ट श्रेया. बशिल्ले पळोवन नजो तुमकां, हसल्यार मनशाचे आयुष्य वाडटा दोतोर सांगता आमकां. कॉमेडीचो करून फार हासोवपाक तुमकां घेवन आयल्या प्रायम आमचो कॉमेडी फटाका. कॉमेडी फटाका हो, कॉमेडी फटाका, कॉमेडी फटाका हो, कॉमेडी फटाका. Your voice, your channel. Welcome back. Art and Culture Minister Govind Gowde has appealed to the government officials not to delay works and keep files pending to avoid trouble to the public. The minister said he would pay frequent visits to the government departments to pursue work. Govind Gowde said he receives complaints from the people over the pending works. He also requested the chief ministers to stop the use of mobile phones in government offices. He said that he would hold meetings with all concerned government departments to instruct them not to delay works and not to keep the files pending. Govind Gowde said that his aim is to ensure good governance in Goa. मामलेदार ऑफिस आहे, कलेक्टर ऑफिस आहे, हांगा खूप डिले जाता, लोकांक खूप सतानूक जाता, लोक कंप्लेनी करतात पण त्याची कोण ॲक्शन घेणार. ह्यो कंप्लेनी म्हजे कडेन आयल्या आसा. मामलेदार आणि डेप्युटी कलेक्टर हे डेली कनेक्टेड लोकांकडे असतात आणि पीडीओ तीन डिपार्टमेंट ऑफिसीस जी आसा पण ही खूप महत्वाची असा आजच्या ह्याच्या कड्याकडे. पण त्याच खातीर त्या लोकांनी खास करून पीडीओज, मामलेदार, बाकी सगळे जे असतात त्यांच्यानी आपल्या कर्मचाऱ्यांचे होश दौरून हे खूप महत्वाचे असा. आय विल ऑल्सो होल्ड अ मिटिंग विथ ऑल दीज कन्सर्न ऑफिसर्स अँड टू गिव्ह अ इन्स्ट्रक्शन नॉट टू होल्ड एनी फायल्स. आणि जो फायल कारण कशा आम्ही सवय जाल्ली आहे ती सवय आज बंद जावपाची गरज असा आणि त्या दृष्टीकोनातल्यान म्हजो प्रयत्न असतो. म्हजो हांव केन्नाय तुमच्या ऑफिसात हे हांवें एक ठरवलं असा कारण जो परत शिस्त येणार न्ही तो परत आम्ही लोकांक न्हय दिवपाक शकतो. सीएमओ सपोर्ट असतो तुमकां? सीएमचो सपोर्ट डेफिनेटली असेल कारण सीएमान जो आज बोल्ड डिसिजन जी घेतल्या पण न्ही ती लोकांच्या हिताच्या दृष्टिकोनातूनच घेतल्या. आणि सीएमान जर काही सीएमचो सीएमकू कंप्लेंट पाविल्ली असा ह्या संदर्भात त्यांनी सीएम मुख्यमंत्र्याच्या निवासाच्या त्यांनी दरबार घेतलेलो थं ह्यो सगळ्यो तक्रारी पाविल्ल्यो असा. एक गोष्ट ह्या सरकारी कर्मचाऱ्यांनी लक्षात दवरपाक जाय की आम्ही जी आज नोकरी जी करतात ती नोकरी सर्वसामान्य लोकां खातीर करतात. जे लोकांक लागून आज आमकां नोकरी मेळिल्ली आसा हो एक प्रश्न तांच्यांनी हे करपाची गरज. पूण म्हजे एज अ इलेक्टेड रिप्रेझेंटेटीव ह्या नात्यान हांवें एक निर्णय घेतिल्लो आसा त्याचे कॉन्सिक्वेन्सीस कितें जो कारण आय हॅव कम ओवर हियर ऑन अ मॅरिट्स. आणि त्या दृष्टिकोनातल्यान लोकांक बरें प्रशासन दिवप, नियोजनबद्ध प्रशासन दिवप हे आमचे पयलें कर्तव्य जावन आसा. म्हजी मुख्यमंत्र्यां कडेन मागणी आहा की आज सरकारी ऑफिसांनी जो मोबायलाचो जो वापर जो चलिल्लो आसा ताका खंय तरी कॅमेरा घालून हे बंद जावपाची गरज आसा. ज्या वेळाचे ऑफिसरांचो कंप्लेनी लोकांच्यो कांय ना, चड कांय ना, पूण जे स्टाफूच जर तांकां मुवमेंट जर फायलीचो बंद आसता जाल्यार ते काम मुखार करपाक बसपाक शकना न्ही. ह्या दृश्टिकोनांतल्यान ह्या लोकांनी काम करप हे म्हजे गळगळची मागणी आसा. हांव सगळ्यांक सांगतां आणि खास करून फोंडे तालुक्यांत ज्यो ज्यो काही गोश्टी आसा हांव प्रत्येकाच्या ऑफिसांत वतलो. त्यांच्यांनी अलर्ट रावपाक जाय. टायम हो महत्वाचो आसा, शिस्त ही महत्वाची आसा. तेन्नाच आमी सरकार कशे पद्दतीन काम करपाक शकतात हे आमी जाणून दवरपाक शकतात.
For Prime, video journalist Sanjay Naik Ponda. The first show of Konkani comedy drama Kasulo Returns was staged at Rajiv Kala Mandir Ponda. The show was staged after 17 years and is based on the Konkani drama by Pundalik Naik. Public response to the show was tremendous at Rajiv Kala Mandir on Monday, with the show being houseful. Some theatre goers had to return disappointed since they did not get tickets. 17 वर्षा उपरांत परत एक फावट आम्ही कासुलो रिटर्न्स हे नाटक घेऊन आयल्यात आणि पहिलो शो ताजो राजू गांधी कला मंदिर हांगा झालो आणि सांगपाक खरेंच खूब खोस भोगता की शो हाऊसफुल झालो. कोंकणी नाटकां टिकेट काढून येतात तेय बी काय लोक टिकेटी मेळना म्हणून परततात हे खरें आमचे खूप व्हडलें भाग्य. आणि कासुलो रिटर्न्स आम्ही ज्या ह्या फावटी घेऊन आयला तातूंत भितर वेगळे तरेची धमाल आसा, भितर वेगळे रंग पळोवपाक मेळटले, भितर डान्सूय आसा, सॉंग्सूय आसा आणि सगळ्याचें मिश्रण करून आम्ही कासुलो रिटर्न्स हे नाटक घेऊन आयल्या. जर तुमकां ह्या नाटकाचे प्रयोग करपाचे आसा जाल्यार मुजरत आमच्या संस्थेकडे संपर्क साधपाक जाता. देव बरें करूं. खंयच्या लेखकाक संतोष दिसपाची गजाल म्हळ्यार ताका कसलें इनाम मेळचें परस तागेली कलाकृती जेन्ना वाचपी किंवां प्रेक्षक पळयता आनी चड करून ती माथ्यार जेन्ना घेता ते वेळार लेखकाक सामको पट अशे तरेचो आनंद जाल्लो आसता. म्हणजे कासुलो 17 वर्सां उपरांत परत एकदां माचयेर येता आनी आदीं जसो ताका प्रतिसाद मेळटलो ताच्या परस अदीक प्रतिसाद मेळटा. सगळ्यांत म्हत्वाची गजाल म्हळ्यार भुरगे जे पळय आसा ते कासुल्याक माथ्यार घेता वा ते चड एप्रिशिएट करता. आनी आमची नदर सदांच फुडाराचेर आसूंक जाय आनी फुडाराचेर जर आसली अब्दूल कलाम तेंच सांगतालो तुमी कोणाची चिंता करतात फुडाराची करता जाल्यार भुरग्यांचेर लक्ष दियात. आयचें कोंकणी नाटक जर भुरग्यांक पसंत करता जाल्यार कोंकणी रंगमाचेचो तो बरो दीस वा फुडार बरो आसा. आयज कोंकणी नाटक एन के प्रोडक्शन नंदन कुंकळकार हाच्या मार्गदर्शना सकयल तिकेट शो हांगसर लायला. कला चेतना च्या नाटकाचो कासुलो हे नाटक पुंडलीक नायक हांचे सिद्धस्त लेखणींतल्यान साकार जाल्लें आसा. हे नाटकाचे हाचेय पयलीं गोंयभर प्रयोग जाले आनी तें नाटक इतलें उफाट लोकप्रिय जालां आनी आज तिकेट शो जेन्ना आमी कावंटराचेर कितलेशेच लोक येवन गेले जाल्यार ते निराश जावन परत गेले. आयची गर्दी आनी जो क्राउड पळयत जाल्यार अशें दिसता की कोंकणी नाटक आनी कोंकणी नाटकाची रुपांतराक एक बरो प्रतिसाद मेळटा असोच प्रतिसाद. आनी हांव आयोजका कडेन मागता की जाता तितले बेगीन आनी एक प्रयोग लावचो हेजो, कारण लोक भायर रिटर्न गेल्ले आसा, खूब जाणांचे कॉल्स येता की आमकां टिकेट्स जाय, पूण थोडे बेकायदेशीर रित्यान भितरूय येयल्या, टिकेट काडले तेंचेर नाय बीन. सो आयोजका कडेन रिक्वेस्ट करता एक सुंदर नाटक कोंकणी नाटकाक बरो दर्जो मेळटा, बरी वाव मेळटा, ताका लागून आयोजकांक तेजेर आनी एक प्रयोगाचो विचार करचो. फॉर प्राइम व्हिडिओ जर्नलिस्ट संजय नाईक पोंडा. बिफोर वी रॅप अप लेट्स रिकॅप द हेडलाइन्स वन्स अगेन. कांग्रेस पार्टी वॉन्ट्स बीजेपी नॉट टू इलीगली एक्सटेंड बीच क्लीनिंग एंड बीच सेफ्टी कॉन्ट्रॅक्ट्स ऑफ दृष्टी लाईफ सेव्हिंग प्रायव्हेट लिमिटेड. थ्रेटन्स टू अप्रोच लोकायुक्त अँड हायकोर्ट. Bakri is celebrated by Muslims all over Goa on Monday. On his 46th death anniversary, political leaders praised the contribution of Dayanand Bandodkar to education, health and for giving tenancy rights to Goans. Give us your feedback about this newscast. Mail us at newsprimegoa@gmail.com or WhatsApp us on 9637969244. Well, that was the news for you. Thanks for watching Prime. Take care and goodbye.